पाऊस येण्याआधी जोराचा वारा सुटतो. बरोबर. वारा, वारा म्हणजेच काय होतं की पवन. वारा याला समानार्थी शब्द आहे पवन. बघा, मराठी भाषेत एका शब्दाचे अनेक अर्थ असतात. त्यानंतर पाऊस, पाऊस आला, पाऊस आला. पाऊस या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वर्षा. समानार्थी शब्द आहे वर्षा. एकापेक्षा जास्त अर्थ आहे म्हणजे आपल्याजवळ काय आहे, शब्दांची संपत्ती आहे, म्हणून याला आपण नाव देऊया शब्द संपत्ती, म्हणजे समानार्थी शब्द. तर कवी म्हणतात की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा असं वाटतं की पाऊस जणू वाऱ्याचा हात पकडूनच येत आहे. वारा आला त्याचा हात धरून. आणि हा वारा सुद्धा वारा पावसाचा हात धरलेला आहे, वाऱ्याने पावसाचा हात धरलेला आहे आणि पावसाने वाऱ्याचा हात धरलेला आहे असं भासू लागतं. कौलारावर वाजू लागला, कौलारावर वाजू लागला, ताशा तडतड तुडुम, दळू लागली म्हातारी, दळू लागली म्हातारी, ढगात गडगड गुडुम. तर काय म्हणत आहे कवी इथे की कौलारू जी घरं असतात, बघा आपण गावात बघतो कौलारू घरं, शहरात फार कमी बघायला मिळतात. तर त्या कौलारू, त्या पावसाचा आवाज येतो, कौलांवर पावसाचा आवाज येतो आणि जणू तो आवाज वाटतो की ताशाचा आवाज आहे. तुडुम तुडुम अशा ताशाचा आवाज तो वाटू लागतो. दळू लागली म्हातारी, ढगात गडम गुडुम. आणि ढगांचा सुद्धा कसा गडगड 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 असा आवाज येतो. ढग, ढग म्हणजेच मेघ. ढगाला समानार्थी शब्द आहे मेघ, क्लाउड.